Arey, I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. दक्षिण कोकणची काशी अशी श्री क्षेत्र कुणकेश्वराची ओळख आहे। महाशिवरात्री निमित्त सकाळपासूनच शिवभक्तांनी दर्शन घेतलं। आमदार नितेश राणे ही सपत्नी कुणकेश्वर चरणी लीन झाले। त्याची कीर्ती अशी जगभर, त्याची कीर्ती अशी जगभर, शंभुदेवाच्या पदस्पर्शानं झालं पावन कुणकेश्वर, शंभुदेवाच्या पदस्पर्शानं झालं पावन कुणकेश्वर, शंभुदेवाच्या पदस्पर्शानं झालं पावन कुणकेश्वर। पहिल्या पूजाचा मान असतो म्हणून त्या दृष्टिकोनातून मी व माझं कुटुंब आज देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे। गेली 8 वर्ष या भागाचा लोकप्रतिनिधी आणि आमदार म्हणून कुणकेश्वराच्याच आशीर्वादाने माझ्या ह्या मतदारसंघाच्या लोकांची सेवा करण्याची संधी मला ह्या निमित्ताने मिळालेली आहे। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे काही ट्रस्टचे प्रमुख आहेत, अध्यक्ष आणि अन्य सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगलं नियोजन याही वर्षी केलेलं आहे। पोलीस असो, प्रशासन असो, त्यांची चांगली मदत या निमित्ताने भेटलेली आहे। म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या भाविक लोकांना चांगली सुविधा मिळण्याचा अनुभव या निमित्ताने भेटेल आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुणकेश्वराचा आशीर्वाद घेऊनच सगळे भाविक आपल्या आपल्या घरी परत येतील। 2 वर्ष कोरोनाची महामारी होती, कोरोनाच्या महामारीनंतर याची यात्रा दिमागात घेतली। 2 वर्ष सगळ्याच गोष्टीची अडचण होती, सगळ्यात धार्मिक स्थळ आणि सगळ्यात आपल्याला 2 वर्षानंतर आता सगळ्यांना आपल्याला आशीर्वाद घेण्याची संधी भेटलेली आहे। त्याच्यानंतर जे काही नियोजन इकडच्या लोकांनी केलेलं आहे ते अतिशय कौतुकस्पद आहे। त्यामुळे महाराष्ट्रातून आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून येणारे जे भाविक आहेत त्यांना निश्चित पद्धतीने चांगला अनुभव येईल एवढा माझा विश्वास आहे। त्याची कीर्ती अशी जगभर, त्याची कीर्ती अशी जगभर, शंभुदेवाच्या पदस्पर्शानं झालं पावन कुणकेश्वर, शंभुदेवाच्या पदस्पर्शानं झालं पावन कुणकेश्वर, शंभुदेवाच्या पदस्पर्शानं झालं पावन कुणकेश्वर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।